वेलकम टू रश्मीज रसोई। आपण नेहमीच उपवासाची कचोरी किंवा रताळ्याची किंवा बटाट्याची टिक्की किंवा पॅटीस खात असतो, पण आज मी तुम्हाला वेगळं म्हणून कोनफळाचे पॅटीस कसे बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। कोनफळाचे कटलेट बनवण्यासाठी आपण हे कोनफळ घेतले। हे जांभळंवालं कोनफळ आहे। कापल्यानंतर मी तुम्हाला दाखवते। नंतर खवलेलं ओलं खोबरं अर्धी वाटी, हे आपण वरईचं पीठ घेतले बाइंडिंगसाठी। तेल यूज करणार आहोत गरजेप्रमाणे, तूप चमचाभर। नंतर एक मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे मी, पाव चमचा जिरं, हे बदामाचा क्रश करून घेतले। मनुके देखील अगदी बारीक मी कापून घेतले आहेत। नंतर हे काजूचं क्रश आहे, पाव चमचा खसखस, अर्धा चमचा पांढरे तीळ, 1 टेबलस्पून आपण शेंगदाण्याचं कूट, चवीप्रमाणे साखर किंवा 1 चमचा साखर, चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। सर्वात आधी हे कोनफळ मी तुम्हाला कापून दाखवते। हे बघा, असं हे पर्पल कलरचं किंवा जांभळ्या रंगाचं कोनफळ असतं। टेस्टला खूप छान आहे। तुम्ही फक्त हे बॉईल करून देखील खाऊ शकता आणि यातलंच थोडं पांढरं देखील कोनफळ मिळतं। दोघांची चव जवळपास सेम असते, पण मला हे निळवालं किंवा जांभळंवालं कोनफळ आहे ते जास्त आवडते। आता हे आपण कापून घेणार आहोत आणि ह्याची सालं काढून घेणार आहोत। हे बोलमध्ये मी पाणी घेतले आणि हे कोनफळ साल काढून मी ह्याच्यामध्ये घालते। अशाच पद्धतीने सर्व कोनफळ मी साल काढून घेणार आहे। हे बघा, पूर्ण कोनफळ म्हणजे हाफ कोनफळ मी त्यातलं वापरणार आहे। सर्वाचं साल काढून घेतलंय। आता हे स्वच्छ धुवून आपण हे उकळवून घेणार आहोत। गॅसवर एका पातेल्यात आपण पाणी गरम करत ठेवले, अगदी थोडंसंच मीठ घालणार आहोत। पाण्याला पण छानशी उकळी आली आहे। आता हे स्वच्छ धुतलेलं कोनफळ आपण ह्याच्यात ॲड करूया। कोनफळ लगेचच शिजलं जातं, त्यामुळे ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत। कुकरला लावायची काहीच गरज नाही। गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवून हे मी छानसं शिजवून घेते। एका बाजूला आपण कोनफळ उकळवत ठेवलंय म्हणजे शिजवत ठेवलंय आणि दुसऱ्या बाजूला कोनफळाच्या आतमध्ये भरण्यासाठी स्टफिंग तयार करणार आहोत। ह्या पॅनमध्ये आपण अगदी चमचाभरच तूप घेतलं आहे। नंतर तुपावर जिरं घालणार आहोत फोडणीला। एक हिरवी मिरची अगदी बारीक मी चिरून घेतली आहे, ही घालूया। हे पांढरे तीळ आहेत ते देखील घालणार आहोत। आता ही फोडणी थोडीशी परतून घ्यायची आहे आपल्याला। लक्षात ठेवा, गॅसची फ्लेम अगदी लोवर आपल्याला ठेवायची आहे। तुपावर छानसं हे परतून झालं की हे शेंगदाण्याचं कूट ॲड करूया। शेंगदाणे भाजून साल काढून त्याचं कूट तयार केलंय, म्हणजे क्रशच केलं आहे, एक मिक्सरला नाही लावलं। हे बदामाचं क्रश, नंतर हे काजूचं क्रश, आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला तुपावर थोडेसे परतून घ्यायचे आहेत। फोडणीचा एवढा छानसा सुगंध पूर्ण घरात पसरलाय। आता हे परतून झालंय, ह्याच्यामध्ये आपण हे खवलेलं ओलं खोबरं घालणार आहोत। अगदी अर्धा कपच खवलेलं ओलं खोबरं घेतलंय मी। नंतर ह्याच्यात हे मनुके बारीक चिरून घेतलेत मी। थोडीशी खसखस ही भाजलेली आहे म्हणून मी तुपावर परतली नाही। नंतर ह्यात चवीप्रमाणे मीठ,
अर्धा चमचा साखर ॲड करणार आहोत। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला परतून घ्यायचे, जास्त शिजवायची गरज नाही। 1-2 ते 3 मिनिटांसाठी लो फ्लेमवर छानसे परतून घ्यायचे, म्हणजे सर्व इन्ग्रेडियंट्स छान एकजीव होतील। झटपट अशी तिखट गोड ही आपली स्टफिंग रेडी झाली। आता ही मी साईडला उतरवून घेते आणि थोडी गार करून घेऊया। तोपर्यंत चेक करूया कोनफळ आपलं झालंय का। झाकण काढून बघूया कोनफळ पण आपलं शिजलं गेलंय का। हे बघा, अगदी इझिली कोनफळ आपलं हे स्टफिंग होईपर्यंत तयार झालंय। आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे व्यवस्थित शिजलेलं कोनफळ एका बोलमध्ये आपण काढून घेणार आहोत। कोनफळ जे आपण बॉईल करून घेतलेलं किंवा उकडवून घेतलेलं ते आता थोडं गार झालंय। असं ह्या चमच्याने आपण ह्याला व्यवस्थित स्मॅश करून घेणार आहोत। हे बघा, पूर्ण कोनफळ असं चमच्याने आपण हे स्मॅश करून घेतलंय। आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करूया। बॉईल करताना देखील आपण ह्याच्यात मीठ घातलेलं, म्हणून अगदी थोडंसंच मीठ ॲड करायचं आहे। आणि मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं लिंब पिळून घेते, कारण का कोणतेही सुरण असो किंवा कोनफळ असो कधी कधी ते खवखवतं। नॉर्मली कोनफळ तर कधी खवखवत नाही, पण एक सेफर साईड म्हणून मी ह्याच्यात थोडंसं लिंब असं पिळून घेतलंय। आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे हे वरईचं पीठ ॲड करणार आहोत। तुम्ही उपवासाला शिंगाड्याचं पीठ देखील ॲड करू शकता, पण कधी कधी शिंगाड्याचं पीठ सर्व इथेच मिळत नाही, म्हणून मी याच्यात वरईचं पीठ ॲड केलं आहे। आता हे व्यवस्थित आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान मळून ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे। जास्त वरईचं पीठ ॲड करायचं नाही, फक्त बाइंडिंगसाठी त्याला आपण 2 चमचेच वरईचं पीठ ॲड केलं आहे। आता हे मिक्स करून झालं, हाताच्या साहाय्याने छान ह्याचा एक गोळा आपण तयार करून घेऊया। हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतल्यावर थोडंसं चमचाभर तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि तेलाचा हात लावून व्यवस्थित ह्याचा एक गोळा तयार करून घेऊया। कोनफळाला जास्त मेळ नसतं, म्हणजे रताळं तरी व्यवस्थित चिकट होतं, पण कोनफळ तुम्ही बघू शकता। तुम्ही ह्याच्यामध्ये मी वरईचं पीठ यूज केलंय, तुम्ही शिंगाड्याचं पीठ किंवा साबुदाण्याचं पीठ वापरलं तरी चालू शकते। आता ह्या मिश्रणातला आपल्याला हवं तेवढं लहान मोठं असं हे मिश्रण आपण काढून घेणार आहोत। हाताने थोडं ह्याला गोलाकार करून घ्यायचं आहे। नंतर जशी आपण पारी बनवतो ना तशी पारी बनवून घ्यायची आहे। तुम्ही बघू शकता ह्याला जास्त मेळ नसतं। अशी ही पारी बनवून घेतली आहे मी। आता ह्याच्यामध्ये हे स्टफिंग आपण फिलअप करूया। 2 चमचे एवढं मी हे स्टफिंग घेतले। आता हळूहळू व्यवस्थित ह्याला आपल्याला बंद करून घ्यायचं आहे। आणि अलगद हाताने असं ह्याला गोलाकार करून घ्यायचं आहे। अगदी अलगद हाताने ह्याला गोलाकार करून घेतलं का हे असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि सर्व साइडनी व्यवस्थित त्याला पॅटीसचा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला। हे बघा, अशी ह्याची ही पॅटी बनवून घेतली आहे आपण। ही साइडला ठेवूया आणि अशाच पद्धतीने एक एक करून सर्व ह्या मिश्रणाची पॅटी बनवून घेते।
तुम्ही बघू शकता एक एक करून हे सर्व कटलेट किंवा सर्व पॅटी आपले हे रेडी झालेत। आता हे रेडी झालेले पॅटी आपण फ्राय करणार आहोत। त्याच्या आधी ह्याच्यावर आपण एक साबुदाण्याची कोटिंग करून घेणार आहोत। साबुदाणे थोडेसे मी गरम करून घेतलेत म्हणजे ह्याचा कच्चेपणा जाईल। आता हे थोडे मी मिक्सरला फिरवून घेते। साबुदाणे आपण हे मिक्सरला थोडं क्रश करून घेतले म्हणजे जाडसरच वाटून घेतले आहेत। हे बघा, आता हा एक पॅटी घ्यायचा आहे, ह्याच्यामध्ये फक्त असंच घोळून घ्यायचं आहे। त्याला एक बाइंडिंग मिळावी म्हणजे वरना थोडंसं ते क्रिस्पी व्हावं म्हणून आपण ही कोटिंग करून घेतोय। अशा पद्धतीने सर्व ह्या पॅटीजला मी असं हे कोट करून घेते। आता हे आपले उपवासाचे कोनफळाचे पॅटीज किंवा कोनफळाच्या टिक्की रेडी झाल्यात। आता हे आपण शॅलो फ्राय करून घेऊया। गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवलेला, ह्याच्यात आपण सुरुवातीला 2 टेबलस्पून एवढंच तेल घेणार आहोत। तेल व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे म्हणजे सर्व टिक्कींना ते व्यवस्थित लागेल। आता एक एक करून ह्या कोनफळाच्या टिक्की आपण शॅलो फ्राय करायला पॅन मध्ये ठेवणार आहोत। मी इथे वरीचं पीठ लावलेलं आतमध्ये म्हणजे कोटिंग ह्याच्यासाठी, त्याला थोडं मेळ येण्यासाठी। पण तुम्ही साबुदाण्याचं पीठ लावलत ना तर अगदी इझिली या टिक्की वळल्या जातील किंवा शिंगाड्याचं पीठ वापरलं तर। आता लो टू मीडियम फ्लेमवर एक बाजू ह्याची व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे। तेल असं पसरून घ्यायचं आहे, तुम्ही तूप देखील यूज करू शकता। दोन ते 3 मिनिटं झालेत लो टू मीडियम फ्लेमवर आपण ह्या टिक्की ठेवलेल्या। आता गॅसची फ्लेम थोडीशी मी हाय करते। हाय फ्लेमवर अर्ध्या मिनिटासाठीच आपण असंच ठेवणार आहोत। हे बघा, त्या थोड्याही चिकटल्यात नाही, अगदी इझिली हलल्या जातात। आता एक एक करून आपण ह्या टिक्की पलटून घेणार आहोत। तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपली ही उपवासाची टिक्की किती इझिली पलटली गेली आहे। वरती साबुदाण्याने कोट केल्यामुळे वरून क्रिस्पी आणि आतून अगदी सॉफ्ट अशा आपल्या ह्या टिक्की रेडी होणार आहेत। आता मागची बाजू देखील आपण अशीच शॅलो फ्राय करणार आहोत। गॅसची फ्लेम मी आता लो करून घेते आणि लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला व्यवस्थित आपण मागच्या बाजूनी देखील फ्राय करून घ्यायचे आहेत। आणखी 2 ते 3 मिनिटं झालेत, आपण पुन्हा ही टिक्की पलटून घेऊया। तुम्ही बघू शकता 2 ते 3 मिनिटातच टिक्की व्यवस्थित मागच्या साइडनी देखील फ्राय झाली आहे। आता ह्या सर्व टिक्क्या मी पलटून घेते आणि तयार झालेल्या उपवासाच्या ह्या कोनफळाचे पॅटीस किंवा कोनफळाची टिक्की आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर आणि वेगळ्या पद्धतीच्या ह्या कोनफळाच्या टिक्की आपण ह्या सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेतोय। ह्या टिक्की तुम्ही दह्यासोबत किंवा तिखट उपवासाच्या चटणीसोबत देखील खाऊ शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या कोनफळाचे पॅटीस किंवा कोनफळाच्या टिक्की आवडल्या असतील तर तुम्ही पण नक्की या नवरात्रात एकदा तरी हे पॅटीस ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे पॅटीस कसे झाले ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कोनफळाचा टिक्कीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।